गुलबुआ। आज सुनीता खूपच काळजीत वाटत होती। 5 वर्षांचा शांतनू तिच्यासोबत खेळण्यासाठी तिला हाका मारत होता, पण सुनीताचं त्याकडे लक्षच नव्हतं। ती स्वतःच्याच विचारांत हरवली होती। तिच्या मनावर कसला तरी मोठा दबाव होता, नाहीतर ती शांतनूच्या पहिल्या हाकेत धावत येणारी आज अशी स्वतःच्याच विचारांत हरवली नसती। तिचं आज कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हतं। ती काय करते कदाचित तिला हेही माहीत नव्हतं। तिचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण लहानग्या शांतनूला हे सुनीताचं दुःख समजण्यापलीकडचं होतं। सुनीता ताई, चल ना खेळू आपण, तो सुनीताचा पदर त्याच्या छोट्याशा हाताने खेचत तिला म्हणाला। तशी सुनीता भानावर आली। खाली शांतनूला पाहून तिने तिच्या दुःखाचा आवंढा गिळला। अरे, तू काय करतो आहेस इथे? थांब हा बाळा, तुझ्यासाठी दूध गरम करत ठेवलंय, ते जरा बघते। तोपर्यंत तू तुझ्या खोलीत जाऊन खेळ। या सर्व कामांतून मी आता माझी कायमची सुटका करून घेते। तिच्या बोलण्याचा काहीतरी वेगळाच अर्थ होता। ती शांतनूला त्याच्या बेडमध्ये घेऊन गेली, त्याला जरा खेळण्यांमध्ये गुंतवून ठेवलं आणि तिने बेडचं बाहेरून दार लावून घेतलं। तिने फ्लॅटचा मुख्य दरवाजा आज उघडाच ठेवला होता। तिने एक वेळ तिच्या डोळ्यांतलं पाणी पुसलं आणि तिने स्वतःला खिडकीतून थेट खाली झोकून दिलं। 13व्या मजल्यावरून उडी टाकल्याने तिचा जागीच अंत झाला। खाली लगेच बरीच माणसं जमली। कोणी पोलिसांना फोन लावत होतं, तर कोणी ॲम्ब्युलन्सला, पण कोणी सुनीता जिवंत आहे का, तिचे श्वास चालू आहेत का हे पाहण्यासाठी पुढे येण्याची हिंमत करत नव्हतं। कसं करणार होतं म्हणा। तिचं डोकं फुटून खाली सगळीकडे रक्त पसरलं होतं। हाताचा कोपरा मांसातून पार बाहेर पडला होता आणि सुनीता तिथे जमिनीवर निश्चित पडली होती। सुनीता ही अशोक आणि सारिकाकडे कामाला होती। अशोक आणि सारिकाला 2 मुलं, एक मोठी राधा आणि दुसरा लहान शांतनू। अशोक आणि सारिका हे दिवसभर ऑफिसच्या कामात बिझी असत, त्यामुळे त्यांनी सुनीताला कामावर ठेवलं होतं। राधा आणि शांतनू या दोन्ही मुलांची जबाबदारी ही तिच्यावर होती। याशिवाय ती घरातलंही सगळं बघत असे, अगदी जेवण खाण्यापासून ते लादी कपड्यापर्यंत सगळं काही। सुनीता ही राधा 1 वर्षांची होती तेव्हापासून तिथे यायची। तेव्हा तर सुनीताचं लग्नही झालं नव्हतं। हळूहळू सुनीता अशोक आणि सारिकाच्या अगदी विश्वासातली बनली होती, पण गेले काही महिने ती फार अस्वस्थ दिसत होती। काही विचारलं तरी बोलत नव्हती। त्या दिवशी रात्री सुनीता तिच्या त्याच काळजीत होती। सारिका ही राधाला घेऊन नातेवाईकांकडे गेली होती, तर अशोक हा अजून कामावरून परतला नव्हता। सुनीताला आतल्यात खाणारा त्रास आता असह्य होऊ लागला होता, म्हणून मग तिने शेवटी हे टोकाचं पाऊल उचललं। पोलीस तपासात असं कळलं की सुनीताचा नवरा तिचा पैशांसाठी छळ करत होता। हेच ते कारण होतं जे ते मनात दाबून होती। या घटनेनंतर अशोक आणि सारिकाच्या घरातही शोकाचं वातावरण पसरलं होतं। हे तिच्यासोबत नको व्हायला होतं। तिने एकदा तरी हे आमच्या कानावर घातलं असतं तर पुढचा प्रसंग थांबवता आला असता। सारिका विचार करत होती। राधा, मी कामावर जाते, शांतनूकडे जरा लक्ष ठेव, संध्याकाळी लवकर घरी येईन मी, असं म्हणत सारिका कामावर निघून गेली। शांतनू अजूनही झोपला होता, म्हणून राधाने तिचं पटापट आवरून घेतलं। राधा टीव्ही बंद करून अंघोळीला निघून गेली। तिथे शांतनू झोपेतून जागा झाला। तो चालत चालत हॉलमध्ये टीव्ही जवळ येऊन उभा राहिला। तो राधाला हाका मारून कार्टूनचं चॅनल लावून द्यायला हट्ट करू लागला। तिथे शांतनूचा आवाज राधाला बाथरूममध्ये ऐकू येत होता। हो, मी आले, 5 मिनिटं थांब, राधाने आतूनच आवाज दिला। तिने शांतनूचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला, पण तो अचानक शांत बसला होता। शांतनू जरा हट्टी होता आणि तो इतक्या लवकर राधाचं ऐकला म्हणून राधालाही त्याचं आश्चर्य वाटलं। काही वेळात राधा बाहेर आली। तिने पाहिलं तर शांतनू टीव्ही बघत बसला होता। आश्चर्य होतं, मगाशी राधाने टीव्ही बंद केला होता। बंद केलेला टीव्ही चालू करून त्यावर शांतनूला हवं असलेलं कार्टूनचं चॅनल लावणं हे एकट्या शांतनूला शक्य नव्हतं। राधा घरात तिच्या आईला हाका मारू लागली, पण ती तर ऑफिसला गेली होती। मग हा शांतनूला टीव्ही कोणी लावून दिला? काय रे,
मगाशी तू टीव्ही लावून देण्यासाठी मला हाका मारत होतास ना, मग हा टीव्ही कोणी लावून दिला तुला? शांतनू कार्टून पाहत हसत होता. त्याचं राधाच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तसं राधाने त्याला परत एकदा, पण यावेळी जरा रागातच टीव्ही समोर उभं राहून विचारलं, काय रे, हा टीव्ही कोणी लावून दिला तुला? सुनीता ताईने. त्याचं हे उत्तर ऐकून राधा गप्पच बसली. तिला सुनीताबद्दल काय झालं हे सगळं ठाऊक होतं, पण घरात नेहमी वावरणारी तिच्यासोबत अचानक असं व्हावं, राधाला तिची आता जरा भीतीच वाटू लागली. भूतप्रेतांच्या गोष्टी तिने याआधी बऱ्याच ऐकल्या आणि टीव्हीतून पाहिल्या होत्या, त्यामुळे एक अनामिक भीती आधीच तिच्या मनात घर करून होती. दुपारी 2:30च्या सुमारास सारिकाला ऑफिसमध्ये एक फोन आला. फोन राधाने केला होता. ती खूप घाबरली होती. फोनवर रडत होती, आई, आई लवकर घरी ये, मला इथे एकटीला खूप भीती वाटते. बाळा, अशी काय करतेस? तू मोठी झाली आहेस ना, आणि तू एकटी कुठे आहेस? तुझा भाऊ शांतनूही घरात आहेस ना, म्हणूनच मला जास्त भीती वाटते. म्हणजे? अगं, तू गेल्यापासून गप्पा मारतो आहे. गप्पा मारतोय? कोणाशी? सुनीता ताईशी. आज सारिका धावत पळतच जितक्या लवकर होईल तितक्या लवकर घरी आली. घरी येताच राधेने तिला घट्ट मिठी मारली. तिच्या या वागण्यातूनच ती किती घाबरली होती हे स्पष्ट कळत होतं. शांत शांत हो बाळा, मी आली आहे ना घरी. जा जा बस तिथे, मी बोलते शांतनूशी. तसा आईचा आवाज ऐकताच शांतनू घरातून धावत बाहेर आला. अरे वा शांतनू, आज खूप खुश दिसतोय माझा मुलगा. हो, आज खूप मजा केली, खूप खेळलो मी ताईसोबत. अरे वा, राधाताईसोबत खूप मजा केलेली दिसते. राधाताई नाही, मग सुनीता ताई. हे नाव ऐकूनच सारिकाचे डोळे भीतीने मोठे झाले. सुनीता ताई? मग गेली का ती? अशी काय करतेस आई? ती काय खिडकीत बसली आहे, आपल्याकडेच पाहते आहे. असं बोलून शांतनूने हॉलच्या खिडकीकडे बोट केलं. तसं सारिकाच्या अंगावर शहाराच आला. त्याच तर खिडकीतून सुनीताने उडी टाकली होती. सारिका आता खूप घाबरली होती. तिथे राधा तर रडायलाच लागली. सारिका राधाकडे गेली आणि तिची ती समजूत घालू लागली. काही होत नाही बाळा, सुनीता ताई आपल्याशी किती छान वागत होती. ती आपल्या परिवारातीलच एक बनून गेली होती. असं घाबरायचं नाही. आणि शांतनूचं काय घेऊन बसलीस? बघतेस ना किती छोटा आहे तो. तो अशा गोष्टी नाही रचणार तर मग अजून कोण रचणार? सारिकाने राधाला तर तात्पुरतं शांत केलं होतं, पण तिच्या स्वतःच्या मनाचं काय? त्या रात्री तर शांतनू गाढ झोपला होता, पण राधाला काही झोप येत नव्हती. ती हॉलमध्ये टीव्ही लावून बसली होती. तिच्यासोबत सारिकाही सोफ्यावर बसून होती. राधिका टीव्हीचं चॅनल बदलत असताना रिमोट अचानक एका कार्टूनच्या चॅनलवर येऊन बंद पडलं. काही केलं तरी चॅनल पुढे सरकत नव्हतं. तेवढ्यातच त्यांना टीव्हीतून एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी नीट ऐकलं तेव्हा त्यांना असं कळलं की तो आवाज टीव्हीतून नाही, सोफा आणि टीव्ही मधील मोकळ्या जागेतून येत होता. जणू कोणीतरी बाई टीव्ही समोर बसून रडत असावी. आता मात्र पाणी डोक्यावरून वाहू लागलं होतं. त्या घरात अजून जास्त काळ थांबणं हे त्यांच्यासाठी धोक्याचं होतं. सारिकाने शांतनूला उचलून घेतलं आणि राधासोबत ते तिघे घरातल्याच कपड्यात बाहेर पडले. ते सरळ सारिकाच्या बहिणीकडे गेले. तिने तिला सगळा प्रकार सांगितला. सारिकाची बहीण भूतप्रेत्यांवर विश्वास ठेवणारी होती. तिने सारिकाला विचारलं, सुनीताची कोणती गोष्ट तुमच्याकडे राहिली आहे का? सारिकाने विचार करून नाही असं सांगितलं. टीव्हीवर लहान मुलाचा कार्यक्रम लागून रिमोट तिथेच बंद पडला आणि तेव्हा तुम्हाला एका बाईच्या रडण्याचा आवाज आला. याचा अर्थ असा तर नाही ना की तिला लहान मुलाशी संबंधित काहीतरी सांगायचं असेल तुम्हाला? सारिकाने तिच्या डोक्यावर थोडा जोर दिला आणि म्हणाली, अरे देवा, मी हे कशी विसरले. सुनीताचं बाळ, तिला एक मुलगी होती. तिला कामाचे जे पैसे आम्ही देत होतो त्यातील अर्धे पैसे हे ती अशोककडे तिच्या मुलीच्या भविष्यासाठी म्हणून गुंतवायला देत होती. कदाचित याच पैशांसाठी त्यात भांडणे होत होती. तो पैसा त्या माणसाला दारूसाठी हवा होता असणार. या गोष्टी इतक्या पटापट होत गेल्या की मी हे सगळं विसरूनच गेले.
सुनीताच्या नवऱ्याला तर कालच पोलीस घेऊन गेले. मग तिची मुलगी? सुनीताचं स्वप्न आता आम्हालाच पूर्ण करायला हवं. सुनीताने आजवर सारिकाच्या मुलांना तिच्या पोटच्या मुलांप्रमाणे सांभाळलं होतं. आता ही परतफेडीची वेळ होती. सारिकाने अशोक सोबत सुनीताच्या मुलीला दत्तक घेण्याचा आणि तिला सांभाळण्याचा निर्णय घेतला. त्या रात्री मुसळधार पावसाला जी सुरुवात झाली, तो पाऊस पुढील 2 दिवस न थांबता सतत बरसत राहिला. यानंतर सारिकाला पुन्हा ना कोणत्या रडण्याचे आवाज ऐकू आले, ना शांतनूने पुन्हा कधी सुनीताचा उल्लेख केला. तो तर आता खुश होता. त्याला खेळायला एक छोटी बहीणजी मिळाली होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.